नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे कुळथाची पिठी. एकदा माझ्या पद्धतीने बनवून पहा. इथे 4 चमचे कुळथाची पिठी मी चाळून घेतली आहे. अर्धा ग्लास पाणी घालून चमच्याने किंवा हाताने हे पिठी एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण कुळथाच्या पिठीसाठी वाटप काढून घेऊया. यासाठी मी मिक्सरमध्ये 4 चमचे खोबरं घातलं आहे. अर्धा चमचा धणे घातले आहेत. अर्धा चमचा बडीशेप, 4 हिरव्या मिरच्या, 5 लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. कुळथाची पिठी मी अर्धा ग्लास पाणी घालून एकसार करून घेतली आहे. खोबऱ्याचं वाटपही तयार आहे. गरम कढईत मी 4 चमचे तेल घालत आहे. गरम तेलात 2 लसणीच्या पाकळ्या मी ठेचून घातल्या आहेत. अर्धा कांदा बारीक कापून घातला आहे. कांदा लसूण लाल झाल्यावर आपल्याला खोबरं, मिरची, लसूण, धणे, बडीशेप, कोथिंबीरचं वाटप घालायचं आहे. कुळथाचं पीठ पाण्यात कालवलेलं आपल्याला घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद मी घातलं आहे. आता हे मिश्रण चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे. चमच्याने हलवलं नाही तर पिठाच्या गुठळ्या होणार आहेत. मिक्सरमध्ये थोडं वाटप राहिलेलं त्यात पाणी घालून ते पाणी मी पिठीत ओतलं आहे. या पिठीमध्ये मी 2 ग्लास पाण्याचा वापर केला आहे. सुरुवातीला पातळ दिसणारी पिठी हळूहळू ती घट्ट व्हायला लागते. पिठी पातळ हवी की दाटसर हे तुमच्या चवीवर आहे. मी इथे थोडीशी दाटसरच ठेवली आहे. पिठीला 2 मिनटं उकळी येऊ द्यावी. खूप चवदार अशी पिठीची वेगळी रेसिपी तुम्हाला मी देत आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.